लोटांगणाची जत्रा म्हणून प्रसिद्ध आहे आणि मोठ्या संख्येने संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या अनेक राज्यातून भाविक जे आहेत आलेले पाहायला मिळतात। कुंभारजीवा गोवाहून। गोवा गोवा दरवर्षी येतात? हां, दरवर्षी येते मी। गोवा कुठे? गोवा कुंभारजीवा पणजी येते। विशेषतः गोव्यामधले जे लोक आहेत मोठ्या प्रमाणात येत असताना पाहायला मिळतात। मोटर आहे, आम्ही राहतो वास्कोला। दरवर्षी आम्ही येतो। सहकुटुंब येतात? सहकुटुंब आलो आहे। तुम्ही कधी लोटांगण घातले का? लोटांगण अगोदर घातलं होतं, आता नाही। आता आम्हाला जमत नाही म्हणून आम्ही घातलो। आम्ही पण येऊन जातो। नवसाला पावणारी देवी म्हणून त्याची प्रसिद्ध आहे, प्रसिद्ध आहे। लाखोच्या वर भाविक असतात, लोटांगण घालतात दरवर्षी। पेडणे गोवावर पहिल्यांदा घालतो। गोव्यातील लोक मोठ्या प्रमाणात इकडे येतात। काय नाही श्रद्धा असेल, काय नाही असेल श्रद्धा असेल काहीतरी। मी पहिल्यांदा घालतो, त्याच्यामुळे आम्ही इथे। तुम्ही कुठून आला? आम्ही पण गोव्यातूनच आलो। हो, पेडण्या। तुम्ही दरवर्षी येता इथे? नाही, ते 2 वर्षातून 3 वर्षातून असं केव्हा तरी येतो। ही अशी देवी आहे, नवस करायलाच नको, नवसा अगोदर पावणारी देवी आहे, अशी माऊली आहे।